Good morning, students. Now here we are also discuss about the unit amalgamation of the companies. In this unit, we are also studied the methods of purchase consideration. First method, lump sum method, we are also studied. Second method, net assets method, also studied. Then third method, we are also studied here, the net payment method. That means under this method, purchasing company agrees to make. In this method, the purchasing company agrees to make payment in the form of shares, debentures, cash to shareholders, debenture holders, creditors of the vendor company, and thus the total of all these different forms of payment is the purchase consideration. म्हणजेच पर्चेसिंग कंपनीनं वेंडॉर कंपनीला शेअर्स दिले असतील, पेमेंट म्हणजे काय शेअर्स दिले असतील, डिबेंचर दिले असतील, कॅश दिली असेल, डिबेंचर होल्डर्स असतील, शेअर होल्डर्स असेल, क्रेडिटर्स असतील, त्यांना या ठिकाणी कॅश दिली असेल, तर या सर्वांची मिळून जी येणारी रक्कम असेल, एकत्रित रक्कम, दॅट इज कॉल्ड ॲज द पर्चेस कन्सिडरेशन. आता ही कन्सेप्ट आपली क्लॅरिफाईड होण्यासाठी आपण एक एक्झाम्पल घेऊयात. बघा, द फॉलोइंग इज द बॅलन्स शीट ऑफ एक्स लिमिटेड. म्हणजे ही काय आहे, बॅलन्स शीट आहे कोणाची, एक्स लिमिटेड. द फॉलोइंग इज द बॅलन्स शीट ऑफ एक्स लिमिटेड. मग बॅलन्स शीट आपण वाचूयात. लॅबिलिटीज रुपीज, असेट्स रुपीज. लॅबिलिटी साईड, शेअर कॅपिटल 15,000 इक्विटी शेअर्स ऑफ रुपीज 10 each 1,50,000. 10,000 6%. प्रेफरन्स शेअर्स ऑफ रुपीज 10 each 1,00,000. 500 5%. डिबेंचर्स ऑफ रुपीज 100 each 50,000. बँक ओव्हरड्राफ्ट 28,000. सन्ड्री क्रेडिटर्स 1,00,000. लायबिलिटी साईडची टोटल 4,28,000. असेट साईड, सन्ड्री असेट्स 3,58,000. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट 50,000. कमिशन ऑन शेअर्स 20,000. खाली इन्फॉर्मेशन काय दिली ते आपण वाचूयात. द बिझनेस ऑफ एक्स लिमिटेड इज amalgamated with the business of Y Limited and for a new company A Limited on the following terms. म्हणजे एक्स लिमिटेड ही वाय लिमिटेडमध्ये अमलगमेटेड झालेलं आहे किंवा कंबाईन झालेले आहे आणि एक्स आणि वाय या दोघांनी एकत्र येऊन न्यू कंपनी फॉर्म केली, ती ए लिमिटेड ऑन द फॉलोइंग टर्म्स अँड कंडिशन्स. त्या खालील टर्मनुसार. फर्स्ट टर्म काय आहे, pay debenture holders at a premium of 10% by issue of 6% preference shares of the face value of rupees 10 each in A Limited. Second term is issue 1 equity shares of rupees 10 each and make payment of rupees 5 in cash in exchange of every 2 equity shares in Y Limited. Third point, preference shareholders to be issued 7% debentures in Y Limited. And fourth point, sundry creditors to receive 90% of the sum due to them in fully paid equity shares of rupees 10 each in Y Limited in full settlement of their claim. Calculate the purchase consideration. मग इथं काय दिलं आहे बघा, इथं आपल्याला काय सांगितलं आहे का, असेट टेकन ओव्हर केली, असेट काय केली, लायबिलिटीज टेकन ओव्हर केली, असेटचं रिव्हॅल्युएशन वगैरे वगैरे काय सांगितलं आहे का, काही सांगितलेलं नाही. मग आता इथं पॉईंट वाईज आपण बघूया त्याचा ॲन्सर. आता हे ॲन्सर पेमेंट, नेट पेमेंट मेथडचा ॲन्सर सोडवत असताना इथं किचकट फक्त वर्डिंग असतं, ते वर्डिंग आपल्या लक्षात आलं की ते आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. बघा, हुम पेएबल अँड व्हॉट पेएबल. हुम म्हणजे कोणाला पे करणार आणि व्हॉट म्हणजे काय पे करणार. तर हुम म्हणजे पे डिबेंचर होल्डर्स म्हणजे कुठले, तर एक्स लिमिटेडचे डिबेंचर होल्डर्स किती आहेत, 5% डिबेंचर्स. त्यांना काय पेड केलं आहे, पहिला पॉईंट इश्यू केलेत काय, 6% प्रेफरन्स शेअर्स आहे का, 6% प्रेफरन्स शेअर्स कसे, ॲट ए प्रीमियम ऑफ 10%. मग अमाऊंट किती येणार, तर ते किती आहेत, 5% डिबेंचर्स 50,000चे, 50,000वर 10% प्रीमियम म्हणजे किती आला, 5,000. म्हणजे 50,000 प्लस हे 5,000, टोटल अमाऊंट किती आली, 55,000. म्हणजे पहिला पॉईंट आपला क्लिअर झाला.
म्हणजे 5% डिबेंचर्स आहेत एक्स लिमिटेडमधले, त्यांना वाय लिमिटेडचे 6% डिबेंचर्स ते अलॉंग विथ प्रीमियम, टोटल अमाऊंट आली ते 50 प्लस 5,000चा 10% तो प्रीमियम येतो 5,000, 55,000 रुपये ती अमाऊंट आली. दुसरा पॉईंट काय, इश्यू ऑफ वन इक्विटी शेअर्स फॉर बघा 10 each फॉर एक्सचेंज ऑफ एव्हरी 2 इक्विटी शेअर्स इन वाय लिमिटेड. म्हणजे रेशो किती आहे बघा, 1 शेअर्स फॉर 2 ओल्ड शेअर्स, दॅट इज 2:1. मग इथं ओल्ड शेअर्स किती आहेत, इक्विटी शेअर्स 15,000, त्याचे न्यू शेअर्स किती मिळणार आहेत, म्हणजे 1 शेअर्स मिळणार आहे, म्हणजे त्याच्या निम्मे येणार बघा. म्हणजे 2 शेअर्स हे वाक्य महत्त्वाचं आहे. इश्यू ऑफ 1 इक्विटी शेअर्स ऑफ ₹10 each फॉर एव्हरी 2 इक्विटी शेअर्स, म्हणजे 2 इक्विटी शेअर्सना वाय लिमिटेडमध्ये 1 फक्त शेअर्स मिळणार आहे. रेशो आला 2:1, म्हणजे 15,000च्या निम्मे आले 7,500. त्याचा दर किती आहे, 10 रुपये, म्हणजे 7,500 गुणिले 10 किती आलं, 75,000. आणि दुसऱ्या ठिकाणी कॅशमध्ये किती, 7,500 गुणिले 5 किती आलं, 37,500. अशी टोटल अमाऊंट आली, किती आली ते 1,12,500. 75 आणि हे तुमचे 37,500, म्हणजे 1,12,500 आले. तिसरा पॉईंट काय आहे, प्रेफरन्शियल होल्डर्स आर टू बी इश्यूड 7% डिबेंचर्स इन वाय लिमिटेड. जे 6% प्रेफरन्स शेअर्स आहेत, त्या 6% प्रेफरन्स शेअर्सला 7% डिबेंचर्स मिळणार आहे. ते अमाऊंट इक्वल आहे, म्हणजे प्रेफरन्स शेअरची अमाऊंट किती आहे, 1,00,000 आहे. साहजिकच त्यांना 1,00,000चे 7% डिबेंचर्स या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर सन्ट्री क्रेडिटर्सला काय सांगितले बघा, सन्ट्री क्रेडिटर्स टू रिसीव्ह 90% of the sum due to them in fully paid equity shares of ₹10 each in Y Limited and full settlement of their claim. म्हणजे इथं सन्ट्री क्रेडिटरची अमाऊंट किती आहे, 1,00,000, त्याच्या 90% अमाऊंट किती येणार, 90,000. मग त्यांना 90,000चे काय मिळणार, इक्विटी शेअर्स मिळणार. आणि त्यांचं क्लेम असेल, ते क्लेम काय झालं, सेटल झालं, त्यांचं जे देणं असेल ते देणं पूर्ण झालं. म्हणजेच 55,000 हे कोणाला मिळणार आहेत, 5% डिबेंचर होल्डर्सना. इक्विटी शेअर्सला किती, मग टोटल ते कॅश आणि ते धरून 1,12,500. प्रेफरन्स शेअर्सला ती सेम अमाऊंट 1,00,000, पण ते कशामध्ये, 7% डिबेंचर्समध्ये. सन्ट्री क्रेडिटर्सच्या 90% त्यांच्या तेवढ्या रकमेचे त्यांना इक्विटी शेअर्स मिळणार आहेत, म्हणजे ते 90,000. अशी टोटल तुमची परचेस कन्सिडरेशन येते 3,57,500. टोटल तुमची परचेस कन्सिडरेशन किती आली, 3,57,500. पण इथं आपणाला मेन जो काही पॉईंट आहे, तो पॉईंट म्हणजे प्रॉब्लेम नीट वाचता आला पाहिजे. नेट पेमेंट मेथडमध्ये कोणाला किती, कसे, काय दिलेत शेअर्स, हे डिबेंचर दिले, ते महत्त्वाचा पॉईंट असतो. त्यानंतर क्रिएशन ऑफ गुडविल ऑर कॅपिटल रिझर्व, जे अंडर लमसम मेथड and payment method of purchase consideration, goodwill or capital reserve may be created. The goodwill is the difference between assets and liabilities taken over and purchase price. म्हणजे purchase price and liabilities taken over less total assets taken over is equal to goodwill. म्हणजेच गुडविल कसं काढलं जातं, परचेस प्राईस ॲड त्यामध्ये लायबिलिटीज टेकन ओव्हर आणि त्याच्यामधून लेस टोटल ऑफ असेट्स टेकन ओव्हर, येणारी अमाऊंट काय असेल, तुमची गुडविलची असेल. कॅपिटल रिझर्व, इफ द टोटल असेट्स टेकन ओव्हर मोर दॅन द लायबिलिटीज टेकन ओव्हर ॲट द परचेस प्राईस देअर इज कॅपिटल रिझर्व. द कॅपिटल रिझर्व डिटरमाइन टोटल ऑफ असेट्स टेकन ओव्हर लेस परचेस प्राईस अँड लायबिलिटीज टेकन ओव्हर, ते आलं कॅपिटल रिझर्व. त्यानंतर शेअर एक्सचेंज मेथड्स, म्हणजे शेअर एक्सचेंज मेथड आहे. म्हणजे इन दिस मेथड द परचेस कन्सिडरेशन इज असर्टेन ऑन द बेसिस ऑफ द रेशो in which the shares of purchasing company are to be exchanged for the shares of the vendor company, and this exchange ratio generally determined on the basis of the value of each of the company's shares. म्हणजे खरेदी करणारी कंपनी असेल आणि वेंडॉर कंपनी असेल, त्यांच्यामधले जे काही शेअर्स असतील ते शेअरचे एक्सचेंज होईल. परंतु हे एक्सचेंज होत असताना त्या शेअरची व्हॅल्यूसुद्धा विचारित केली जाते. मग आता फॉर एक्झाम्पल बघा, फॉर एक्झाम्पल ए लिमिटेड हॅज ए शेअर कॅपिटल ऑफ ₹1,00,000 डिवायडेड इंटू ऑफ ₹10 each. Its business has been taken over by B Limited
The purchase consideration is to be satisfied by exchanging on the basis of each shares of A Limited has the market value of rupees 15 while that B Limited has market value of rupees 30. मग काय इथं एक्सचेंज करायचे तर ए लिमिटेडची बी लिमिटेडच्या शेअरची मार्केट व्हॅल्यूमध्ये तफावत आहे. ए लिमिटेडची किती आहे 15 रुपये, बी लिमिटेडची किती 30 रुपये. म्हणजे इन दिस केस द कम्पॅरिझन ऑफ द मार्केट व्हॅल्यू ऑफ द शेअर्स ऑफ टू कंपनीज शोज काय शोज करतं दॅट 2 शेअर्स ऑफ ए लिमिटेड आर इक्वल टू 1 शेअर्स ऑफ बी लिमिटेड. म्हणजेच ज्यावेळेस 2 शेअर्स होतील ए लिमिटेडचे त्याच्याबरोबर एकच शेअर्स असेल कोणाचा बी लिमिटेडचा. हा झाला काय एक्सचेंज रेशो. म्हणजे दिस मीन्स बी लिमिटेड विल इशू 5,000 शेअर्स ऑफ रुपीज 30 each टू ए लिमिटेड ॲज द पर्चेस कन्सिडरेशन. म्हणजे पर्चेस कन्सिडरेशन देअर फॉर अमाऊंट्स टू बी रुपीज 1.50 lakh, that means 1,50,000, that is 5,000 into 30. In this case it is decided that the entries are to be made at for the purchase consideration amount 5,000, that is 50,000 only, 5,000 into 10 only. While issuing the shares to individual shareholders of the selling company, these are to be fractions. A company cannot issue the shares fraction, but it can be issued fractionals, conditions, coupons, or pay to cash in to the fractions. There is no doubt. The settlement of the purchase consideration, it is also the important part. The purchasing company may satisfy the purchase consideration different form. म्हणजे सेटलमेंट ऑफ परचेस कन्सिडरेशन किंवा परचेस प्राईस पे करत असताना परचेस कंपनी ही डिफरंट फॉर्ममध्ये पे करत असते. त्यालाच आपण सेटलमेंट ऑफ परचेस कन्सिडरेशन म्हणतो. मग ते सेटलमेंट बाय इश्यू ऑफ इक्विटी शेअर्स असेल, बाय इश्यू ऑफ प्रेफरन्स शेअर्स असेल किंवा इश्यू ऑफ डिबेंचर्स असेल, परचेसिंग कंपनीकडून कॅश पेड केले असेल वेंडॉर कंपनीला, दॅट इज कॉल्ड ॲज द सेटलमेंट ऑफ द परचेस कन्सिडरेशन. द नेक्स्ट पॉईंट इज ट्रीटमेंट टू फंड्स. In business, variety of the funds are also created by the company. These funds may be distributed. That means these funds may be undistributed or accumulated profit or third party liabilities. मग ते फंड असतील ते काय असतील अनडिस्ट्रीब्युटेड असतील. म्हणजे त्याचं डिस्ट्रीब्युशन झालं नसेल, ॲक्युमुलेटेड प्रॉफिट असेल और थर्ड पार्टी लायबिलिटीज असतील तर त्याचं ट्रीटमेंट नेमकं कसं करायचं. मग त्यामधला पहिला पॉईंट घेऊयात आपण अनडिस्ट्रीब्युटेड और ॲक्युमुलेटेड प्रॉफिट. ते अनडिस्ट्रीब्युटेड और ॲक्युमुलेटेड प्रॉफिट बिलॉंग्स टू द शेअर होल्डर्स. म्हणजे मी मागा पहिल्या लेक्चरला सांगितलं होतं की जो नफा असेल तो नफ्यावर क्लेम किंवा हक्क कोणाचा असतो तर त्या मालकाचा असतो. साहजिकच इथं कंपनीमध्ये मालक कोण आहे तर इक्विटी शेअर होल्डर्स. म्हणजेच इथं अनडिस्ट्रीब्युटेड और ॲक्युमुलेटेड प्रॉफिट्स बिलॉंग टू द शेअर होल्डर्स अँड देअरफॉर दे आर क्रेडिटेड टू इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट. मग ते काय केले जातील ते इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंटच्या क्रेडिट साईडला ते घेतले जातील. मग त्यामध्ये ते फंड कोणते आहेत तर रिझर्व्ह फंड असेल, जनरल फंड असेल तो जो बॅलन्स शीटमध्ये दिलेला असेल, वर्कमॅन कॉम्पेन्सेशन फंड असेल, कॅपिटल रिझर्व्ह असेल, सिंकिंग फंड असेल, डिव्हिडंड इक्विलायझेशन फंड असेल, शेअर प्रीमियम अकाउंट असेल, फॉरफिटेड शेअर अकाउंट असेल, वर्कर्स वेलफेअर फंड असेल, फायर इन्शुरन्स फंड असेल, डिबेंचर रिडम्पशन फंड असेल किंवा कॉन्टिजन्सी रिझर्व्ह असेल. हे सर्वच्या सर्व फंड किंवा अनडिस्ट्रीब्युटेड प्रॉफिट किंवा ॲक्युमुलेटेड प्रॉफिट असेल तो हा इक्विटी शेअर होल्डर अकाउंटच्या क्रेडिट साईडला घेतला जाईल. त्यानंतर सेकंड महत्त्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट आहे थर्ड पार्टी ऑर आउटसाइडर लायबिलिटी. म्हणजे द अमाऊंट पेएबल टू थर्ड पार्टी ऑर आउटसाइडर्स आर ट्रीटेड ॲज थर्ड पार्टी लायबिलिटीज. म्हणजे फॉर एक्झाम्पल ऑफ सच फंड्स आर ऑल्सो फॉलो. म्हणजे एम्प्लॉईज प्रॉफिट शेअरिंग फंड, वर्कमॅन्स सेविंग अकाउंट, प्रीमियम ऑन redemption of debentures, provident fund, pension fund and superannuation fund. म्हणजे हे या ठिकाणी थर्ड पार्टी लायबिलिटीज झाली. म्हणजे एम्प्लॉईशी रिलेटेड काही देणं असेल, काही डिबेंचरशी रिलेटेड देणं असेल, ऑल दीज आर ऑल्सो ट्रीटेड ॲज द थर्ड पार्टी ऑर आउटसाइडर्स लायबिलिटीज. देअरफॉर वी आर ऑल्सो स्टडीड हिअर द नेट पेमेंट मेथड. म्हणजे इथं आपण आता नेट पेमेंट मेथडचा अभ्यास केला. नेट पेमेंट मेथडमध्ये पर्चेसिंग कंपनी ही वेंडॉर कंपनीला शेअर्सच्या माध्यमातून पैसे देत असते. म्हणजे त्यांना शेअर्स देते. मग त्या शेअरची आपल्याला टोटल व्हॅल्यू काढावी लागते. त्यानंतर डिबेंचर देत असते. त्या डिबेंचरची आपल्याला तिथं व्हॅल्यू काढावी लागते. म्हणजे अमाऊंट काढावी लागेल आणि ती इथं आपल्याला या ठिकाणी ती घ्यावी लागेल. म्हणजे अशा पद्धतीनं हे नेट पेमेंट मेथडमध्ये ह्या सर्व
गोष्टी असतील त्या गोष्टी विचारात घेऊन आपणाला प्रॉब्लेम्स असतील ते प्रॉब्लेम सोडवावे लागतात. म्हणजेच की जेणेकरून या ठिकाणी आपणाला कोणतेही प्रॉब्लेम येणार नाहीत. म्हणजे अशा पद्धतीनं हे युनिट आपणाला अभ्यासायचं आहे. ते अभ्यास करत असताना प्रॉब्लेममध्ये नेमकं काय दिलं जाईल त्याचा आपण अभ्यास करूया. तर प्रॉब्लेममध्ये तुम्हाला बॅलन्स शीट दिली जाईल आणि बॅलन्स शीट दिल्यानंतर खाली ॲडिशनल इन्फॉर्मेशन दिली जाईल. तर स्टेप नंबर फर्स्टमध्ये आपण काय करावं लागेल, तर स्टेप नंबर फर्स्टमध्ये रीड द प्रॉब्लेम केअरफुली. प्रॉब्लेम नीट वाचावा लागेल. प्रॉब्लेम नीट वाचल्यानंतर तिथं तुम्हाला बॅलन्स शीट असेल ते बॅलन्स शीट दिली जाईल. अमलगमेशनमध्ये 2 कंपन्यांची बॅलन्स शीट दिली जाईल आणि त्याची या ठिकाणी खाली टर्म्स अँड कंडिशन ते करतील. मग तिथं असेट्स लायबिलिटीज ते कन्व्हर्ट केल्या की ते झालं कुठलं नेट असेट मेथडचं प्रॉब्लेम झाला. जर या ठिकाणी खाली टर्म्स अँड कंडिशन सांगितले असतील फॉर टेकन ॲज द इक्विटी शेअर्स फॉर एव्हरी 2 शेअर्स इक्विटी शेअर्स किंवा डिबेंचर्स, तर ते झालं नेट पेमेंट मेथडचा प्रॉब्लेम. आणि लमसम अमाऊंट दिली असेल तर ती झाली लमसम मेथड. आता इथं नेक्स्ट लेक्चरला आपण या ठिकाणी अकाउंटिंग एंट्रीज ह्या ठिकाणी इन द बुक्स ऑफ वेंडॉर कंपनी आणि इन द बुक्स ऑफ पर्चेसिंग कंपनी त्याचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. आता आपण मेथड ऑफ परचेस कन्सिडरेशन बघितल्या, त्यानंतर आपण अकाउंटिंग एंट्रीज की ज्या माध्यमातून आपल्याला अकाउंटिंग करावं लागतं किंवा अकाउंटिंगचं प्रॉब्लेम सोडवत असताना हे आपल्याला विचारात घ्यावं लागतात. तर स्टेप बाय स्टेप हे प्रॉब्लेम आपण सोडवलं तर याचा कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला या ठिकाणी येणार नाही. म्हणजे अशा पद्धतीनं इथं अकाउंटिंग कॉर्पोरेट अकाउंटिंगचं अमलगमेशन आणि ॲब्सॉर्प्शन युनिट हे सेमच आहे. मेथड या ठिकाणी परचेस कन्सिडरेशन काढण्याचं सेमच आहे. त्यामुळं एकदा शिकवल्यानंतर तिथं ॲब्सॉर्प्शनमध्ये कोणतीच अडचण येणार नाही. मग नेक्स्ट लेक्चरला आपण अकाउंटिंग एंट्रीज इन द बुक्स ऑफ वेंडॉर कंपनी याचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. म्हणजे आता इथं आपण नेट पेमेंट मेथड समजली. पहिल्या प्रॉब्लेममध्ये या ठिकाणी थोडंसं 10% समजेल, 20% समजेल. ज्यावेळेस आपण प्रॅक्टिस केल्यानंतर ते आपल्या परफेक्ट लक्षात येईल. म्हणजे अशा पद्धतीनं हा प्रॉब्लेम सोडवत असताना कंपनीचे शेअर डिबेंचर्स वगैरे ते पाहून त्याचा एक्सचेंज रेशो हा या ठिकाणी कसा काढला जातो याचासुद्धा आपण अभ्यास तिथं या ठिकाणी मेथड पाहत असताना आपण या ठिकाणी केलेला आहे. थँक्यू व्हेरी मच.